मी कोण काय पुसता मजलाच ना कळाले. मी कोण काय पुसता मजलाच ना कळाले. हे गूढ शोधताना आयुष्य आज सरले. हे गूढ शोधताना आयुष्य आज सरले. आक्रंद बालटाहो पहिलाच फोडताना. आक्रंद बालटाहो पहिलाच फोडताना. चुंबीत अमृताचा तो गोड मायपाना. तो गोड मायपाना. ते मायपूत नाते तेव्हा मला उमजले. ते मायपूत नाते तेव्हा मला उमजले. मी कोण काय पुसता मजलाच ना कळाले. मजलाच ना कळाले. त्या गोकुळात हसऱ्या भवती कितीक नाती. त्या गोकुळात हसऱ्या भवती कितीक नाती. सोहळ्यात कौतुकाच्या स्वानंद गीत गाती. सोहळ्यात कौतुकाच्या स्वानंद गीत गाती. कुलदीप हा कुणीसे, कुलदीप हा कुणीसे गर्वात बोललेले. मी कोण काय पुसता मजलाच ना कळाले. मी स्वैर रांगताना उचलून कोणी घ्यावे. मी स्वैर रांगताना उचलून कोणी घ्यावे. जो तो उरी धरोनी गोंजारुनी सुखावे. जो तो उरी धरोनी गोंजारुनी सुखावे. मी लाडका तयांचा, मी लाडका तयांचा हे प्रेम काय कुठले. मी कोण काय पुसता मजलाच ना कळाले. गिरवीत अक्षरांना भांबावलो कितीदा. गिरवीत अक्षरांना भांबावलो कितीदा. मज पावली कशी का अवचित ज्ञानवरदा. यश काय अपयशाचे, यश काय अपयशाचे कधी भान नाही उरले. मी कोण काय पुसता मजलाच ना कळाले. धन मेळवीत आलो, धन मेळवीत आलो कवळून ते उराशी. कधी भाकरी मिठाशी पोळी कधी तुपाशी. कधी भाकरी मिठाशी पोळी कधी तुपाशी. माझे ममत्व खोटे, माझे ममत्व खोटे ध्यानी कधी न आले. मी कोण काय पुसता मजलाच ना कळाले. परतून आज जाता, परतून आज जाता हे विश्व सोडताना. सोहळा अखेरचा हा माझाच पाहताना. सोहळा अखेरचा हा माझाच पाहताना. मी अंश मृत्तिकेचा, मी अंश मृत्तिकेचा हे सार मज मिळाले. मी कोण काय पुसता मजलाच ना कळाले. हे गूढ शोधताना आयुष्य